रेस द्या. हेवी वाहनांच्या शेजारी असाल तर एक हॉर्नचा प्रयोग नक्की करायचा. रेस द्या. आणि असं कंजेस्टेड मुव्हिंग ट्रॅफिक फर्स्ट गिअरमध्ये काढायचं. सेकंडचा इथं रोलच नाही आहे. हो का, ह्या ट्रक ना ह्याच्या शेजारी राहणं डेंजरस असतं. रेस द्या. त्यामुळे हेवी ट्रकला पॅरलल ड्रायव्हिंग कधी करायची नाही. हो राईट लर्निंग मित्रांनो. रेस द्या हळूहळू. कमॉन. आलो कम्फर्ट झोनमध्ये. आता सेकंड गिअर क्लच दाखवू. पॉईंट नोट करा. अख्खा चौक फर्स्ट गिअरमध्ये काढला. ओके. आणि थोडं ट्रकच्या शेजारी राहणं हॉरेबल असतं. तरी आपण त्याच्या राईट साईडला होतो म्हणून त्याला आपण दिसत होतो. तेच जर लेफ्ट साईडला असेल तर त्याच्या ब्लाइंड स्पॉटमध्ये पडला असतो. अजूनच डेंजर झोनमध्ये गेला असतो. त्यामुळे एखादा हॉर्न मारून त्याला अलर्ट करत राहणे. थांबून घ्या. चढावर आहे गाडी बघा.